किंवा 25 वरचा न्यूमेरिकल नंबर 22nd मध्ये आपल्याला काय दिसतंय. सो 22nd मध्ये जस्ट रीड करायचं. स्टार्टिंग फ्रॉम रेस्ट an object rolls down a long incline that rises by 3 in every 5 along it. सो आपल्याला एक स्लोप दिलेला आहे. या पॅटर्न मध्ये आपण स्लोप ड्रॉ करणार. स्लोप मध्ये आपल्याला काय दिलंय की एका हाईट वरून एक ऑब्जेक्ट रोल डाऊन होतोय. सो रोलिंग ऑब्जेक्ट आहे. सो हा रोल होत खालच्या डायरेक्शनला मूव्ह होईल. आणि आपल्याला काय दिलेलं आहे की हाईट आणि अलोंग द लाईन याची व्हॅल्यू दिली आहे. सो फर्स्ट सेंटेन्स हे इम्पॉर्टंट आहे. फर्स्ट सेंटेन्स मध्ये आपल्याला काय दिलंय, रोल्स डाऊन अलोंग इन्क्लाइन्ड प्लेन दॅट रायझेस म्हणजे जसं आपण प्लेन वरनं वरती जातोय राईज करतोय तसं आपल्याला 3 in every 5 राईज मिळतोय. रायझेस बाय 3 मीन्स आपल्याला हाईट 3 मिळेल आणि जसं आपण एक डिस्टन्स कव्हर करू तसं हे डिस्टन्स 5 डिस्टन्स आपल्याला कव्हर करावं लागेल. इट इज नॉट इन युनिट. 3 मीटर 5 मीटर आपल्याला दिलेलं नाहीये. 3 युनिट्स अँड 5 युनिट्स आपल्याला माहिती नाहीये. हे 3 च्या मल्टिपल मध्ये असेल, हे 5 च्या मल्टिपल मध्ये असेल. एवढाच पार्ट लक्षात ठेवायचा आहे. एक अँगल आपल्याला दिसेल. दिस अँगल इज थीटा. सो साइन थीटा फॉर एनी व्हॅल्यूज, याच्या मल्टिपल मधल्या कोणत्याही व्हॅल्यूज असतील, याच्या मल्टिपल मधल्या कोणत्याही व्हॅल्यूज असतील, आपल्याला एक रेशो कॉन्स्टंट मिळेल. इट इज 3/5 हा रेशो असेल. जर हे 10 ने मल्टिप्लाय केलं, हे पण 10 ने मल्टिप्लाय केलं, 10 आणि 10 कॅन्सल आउट होणार आहे. सो बेसिक तो रेशो आपला कॉन्स्टंट असेल. देन नेक्स्ट काय झालेलं आहे, an object gains a speed of √10 meter per second and it travels a distance of 5/3 meter. सो आपल्याला इथून जर ऑब्जेक्ट रिलीज केल्यानंतर एक वेलॉसिटी मिळते सर्टन डिस्टन्स नंतर. किती डिस्टन्स कव्हर केलंय, 5/3 मीटर डिस्टन्स कव्हर केलंय. सो या प्लेनवर एक सर्टन डिस्टन्स हे 5/3 मीटर डिस्टन्स असेल. सो दिस डिस्टन्स इज 5/3 मीटर and the velocity at this position जी फायनल पोझिशन असेल त्या पोझिशनला वेलॉसिटी दिली आहे and that velocity is √10 मीटर पर सेकंड. सो ऑब्वियसली इनिशियल वेलॉसिटी ही असेल 0 मीटर पर सेकंड. इनिशियली रेस्ट वर होता. सो तो स्लाइड डाऊन होतोय, रोल डाऊन होतोय इन्क्लाइन प्लेन वर. रेस्ट पासून स्टार्ट झालेला आहे. सो आपल्याला इनिशियल आणि फायनल वेलॉसिटीज मिळतील. सो इनिशियल वेलॉसिटी आपल्याला दिली 0 मीटर पर सेकंड. फायनल वेलॉसिटी दिलेली आहे. फायनल वेलॉसिटी इज √10 मीटर पर सेकंड. सो आपल्याला इथे मेन प्रॉब्लेम येतो की इनिशियल वेलॉसिटी आणि फायनल वेलॉसिटी जर रोल डाऊन होतोय ऑब्जेक्ट तर आपण त्या मीटर पर सेकंड मध्ये का घेतोय. अँग्युलर वेलॉसिटीज आपण त्यात ऍड का नाही करत. अँग्युलर वेलॉसिटी इनिशियल आणि अँग्युलर वेलॉसिटी फायनल कायनेमॅटिकल इक्वेशन साठी आपण यूज का करत नाही. याचं एक मेन रिझन आहे. न्यूमेरिकल मध्ये केअरफुली रीड करायचं आहे की युनिट्स काय दिलेले आहेत. So final velocity or final speed given आहे in meter per second. So जेव्हा आपल्याला स्पीड मीटर पर सेकंड मध्ये गिवन असेल इट इज ऑलवेज लिनियर वेलॉसिटी. फायनल वेलॉसिटी ही लिनियर वेलॉसिटी आहे. डिस्टन्स पण आपल्याला दिलंय ते मीटर मधलं डिस्टन्स आहे कारण इथे आपण नॉर्मल एकाच डायरेक्शनची वेलॉसिटी बघतोय. रिलेटिव्ह वेलॉसिटी याच्यामध्ये नाहीये. सो यात रिलेटिव्ह वेलॉसिटी आपण फाइंड करत नाहीये त्याच्यामुळे आपण वेक्टर फॉर्म यूज करायची गरज नाहीये. यात मेन पार्ट लक्षात ठेवायचा आहे. इनिशियल फायनल वेलॉसिटी आणि डिस्प्लेसमेंट एस ची व्हॅल्यू गिवन असेल तर आपल्याला कायनेमॅटिकल इक्वेशन अप्लाय करायचं. सो 5/3 मीटर डिस्प्लेसमेंट गिवन आहे. सो यू व्ही अँड एस याच्यावर आपल्याला कोणतं इक्वेशन अप्लाय करता येतं. टोटल 3 कायनेमॅटिकल इक्वेशन्स आहेत. एक कुठलं तरी इक्वेशन अप्लाय करायचं पण मेन बघायचं आहे याच्यामध्ये आपल्याला टाइम फाइंड करायचं नाहीये. आपल्याला इथे ऍक्सेलरेशन इम्पॉर्टंट आहे कारण जेव्हा रोलिंग ऑब्जेक्ट साठी आपण ऍक्सेलरेशन फाइंड केलेलं आहे we have to find the acceleration which is linear acceleration in this case. So acceleration बरोबरचं इक्वेशन कोणतं आहे, s is equal to ut plus half at square आपण यूज करू शकतो. पुन्हा टाइम येतोय त्याच्यामध्ये. v square is equal to u square plus twice as याच्यामध्ये टाइम येत नाहीये. सो ऑब्वियसली आपल्याला हेच इक्वेशन यूज करायचं आहे. v square is equal to u square plus 2as. v square ची व्हॅल्यू ऑब्वियसली v रूट मध्ये होता त्याचा स्क्वेअर झाला. This value is 10. U square 0 है u initial velocity 0 first term cancel out. 2a means आपल्याला a find करायचं आहे. s ची व्हॅल्यू आपल्याला गिवन आहे 5/3 मीटर. सो ही व्हॅल्यू 5/3 मीटर मध्ये मल्टिप्लाय केली. देन आपल्याला इथे 2 * 5 10 जरा 10 या साइडचा पण कॅन्सल आउट होतोय. नॉर्मल कॅल्क्युलेशन ने आपल्याला ऍक्सेलरेशन मिळेल. ऍक्सेलरेशन इज 3. लिनियर ऍक्सेलरेशन आहे 3 मीटर पर सेकंड स्क्वेअर.
सो हे नॉर्मल लिनियर ऍक्सलरेशन आपण फाइंड केलं. जेव्हा ऑब्जेक्ट रोल डाऊन होतो ऑन अ स्लोप आपल्याला ऍक्सलरेशनचा फॉर्म्युला माहिती आहे. सो ऍक्सलरेशनचा फॉर्म्युला रोलिंग ऑब्जेक्ट साठीचा आपल्याकडे ऑलरेडी आहे. सो ऍक्सलरेशन ए इज इक्वल टू बघायचं आहे कोणताही ऑब्जेक्ट जेव्हा नॉर्मल स्लोप वरनं मूव्ह होतो साइन फॅक्टर तिथे अप्लाय होतो. सो इट इज जी साइन थीटा. ही क्वांटिटी आपल्याला नेहमीच मिळणार आहे. जेव्हा स्लोप वरनं एखादा ऑब्जेक्ट स्लाइड होतो तेव्हा हा ऍक्सलरेशन जी साइन थीटा व्हॅल्यू क्रिएट करतो डिवाइडेड बाय. सो जेव्हा आपल्याला हा एक फॅक्टर मिळाला डिनॉमिनेटर मध्ये एक रोलिंग फॅक्टर येतो 1 प्लस के स्क्वेअर अपॉन आर स्क्वेअर. दोन्ही मधला डिफरन्स बघायचा आहे. हे ऍक्सलरेशन लिनियर ऍक्सलरेशनच आहे. जी साइन थीटा व्हेन ऑब्जेक्ट इज स्लाइडिंग ओव्हर स्लोप डिवाइडेड बाय 1 प्लस के स्क्वेअर अपॉन आर स्क्वेअर व्हेन ऑब्जेक्ट रोलिंग डाऊन ओव्हर स्लोप. सो जेव्हा रोल डाऊन होतोय तेव्हा आपल्याला डिनॉमिनेटरची क्वांटिटी अप्लाय करायची. जस्ट स्लाइड असेल फक्त न्यूमरेटर आपण अप्लाय करतो. दोन्ही क्वांटिटीज साठी आपल्याला ऍक्सलरेशन माहिती आहे. ऍक्सलरेशन ए माहिती आहे. रोलिंग ऑब्जेक्ट साठीचा ऍक्सलरेशन 3 मीटर पर सेकंड स्क्वेअर फाइंड केले. सो लेफ्ट साइड आपल्याकडे रेडी आहे. राइट साइड मध्ये जी ची क्वांटिटी या केस मध्ये आपल्याला 10 यूज करायची आहे कारण आपण फाइंड करतोय के स्क्वेअर अपॉन आर स्क्वेअर. कारण क्वेश्चन विचारलाय व्हॉट कॅन बी द पॉसिबल शेप ऑफ ऑब्जेक्ट. सो शेप कोणता आहे? रोलिंग ऑब्जेक्ट आहे. बरेच शेप येतील. रिंग पण असेल, डिस्क असेल, त्याच्यानंतर सिलेंडर असेल, हॉलो ऑर कंप्लीट सिलेंडर जेव्हा आपण घेतो, स्फियर असेल. या क्वांटिटीज याच्यामध्ये पॉसिबल आहेत. ऍक्च्युअली कोणता शेप येतोय ते आपल्याला बघायचं आहे. सो याच्यामध्ये आपण व्हॅल्यूज पुट करणार. ऍक्सलरेशन कॅल्क्युलेट केले 3. सो लेफ्ट साइड आहे 3. जी ची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे ऍक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी इज 10. एक्झॅक्ट व्हॅल्यू इज 9.8 बट या केस मध्ये आपण 10 व्हॅल्यू अप्लाय करतोय. साइन थीटा. सो साइन थीटाची व्हॅल्यू डायग्राम वरून आपल्याला मिळेल. साइन मीन्स अपोजिट, हायपोटेन्यूज 3/5. सो हा फॅक्टर आपल्याला इथे दिसतोय. सो इट इज 3/5 साइन थीटा व्हॅल्यू डिवाइडेड बाय 1 प्लस के स्क्वेअर अपॉन आर स्क्वेअर. देन कॅन्सल आउट होत आहे. 3 ची व्हॅल्यू कॅन्सल आउट झाली. 5 हा 2 मध्ये कन्वर्ट झाला आणि देन आपल्याला इक्वेशन मिळते 1 प्लस के स्क्वेअर अपॉन आर स्क्वेअर इज इक्वल टू 2 और k square upon r square is equal to 1. Basically k is equal to r ची व्हॅल्यू आपल्याला मिळते. सो k is equal to r ही क्वांटिटी और k upon r ही क्वांटिटी k square upon r square is equal to 1 ही क्वांटिटी आपल्याला मिळते. ती दोन केसेस साठी एक तर रिंग असेल और हॉलो सिलेंडर असेल. रिंग असेल तेव्हा सुद्धा आपण सेम पॅटर्न यूज करतो. सो रिंग साठीची व्हॅल्यू और हॉलो सिलेंडरची व्हॅल्यू ही एक्झॅक्टली सेम येते. k is equal to r. जर लक्षात नसेल तर पुन्हा आपण ही क्वांटिटी कुठून अचीव केलेली आहे ते बघायचं. सो जेव्हा आपण रिंग घेतोय रिंग साठीचा मोमेंट ऑफ इनर्शिया mr स्क्वेअर असतो. बेसिक आपण मोमेंट ऑफ इनर्शियाचा मेन सिम्बॉल मेन फॉर्म्युला यूज करतो mk स्क्वेअर इज इक्वल टू mr स्क्वेअर. दोन्ही साइडनी मासेस कॅन्सल आउट होतात. आपल्याला k स्क्वेअर अपॉन r स्क्वेअर